हे काम ना धंदा रिकामा वांदा भांडणाचा उद उद केलं तर केलं नाही तर झट मारी उड केले आज ना उद्या होईल आपलं असंच बोलत मन झुर येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर हे किशात नाही दमडी ह्यांची आईट आमदाराची पिऊन ताईट करीतो फाईट रुबाब जहागिरीची हे किशात नाही दमडी यांची आईट आमदाराची पिऊन टाईट करीतो फाईट रुबाब जहागिरीची अरे ह्याची टोपी द्यावा घालत बोलत आमचं खरं येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर हे लाखो करोडो गोष्टी करती पोरीन संग कुस्ती गुलगुल केली मस्ती मार खाऊन जिरली नुसती हे लाखो करोडो गोष्टी करती पोरीन संग कुस्ती गुलगुल केली मस्ती मार खाऊन जिरली नुसती अरे बड्डे असो जाती असो करती मोर मोर येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर हे चिकन दारू जुगार मटका पार्टी ही जो मात पिऊन खाऊन नाचून नशेत गेले तो कोमात हे चिकन दारू जुगार मटका पार्टी ही जो मात पिऊन खाऊन नाचून नशेत गेले तो कोमात अरे पोलिसांच्या काट्या खाऊन बोलती नाही की रे येडमट गावाची झेंडू पोर आमच्या खेड्याची येडी पोर आमचा जिल्हा सोलापूर नाद करू नका की रे येडमट गावाची झेंडू पोर येडमट गावाची झेंडू पोर